हॅलो स्टुडंट्स, आज आपण क्लासिकल थिअरी ऑफ लॅटिस हीट कॅपॅसिटी किंवा डुलॉंग अँड पेटिट्स लॉ बघूया, डेरिवेशन. तर आता इथं ह्या डेरिवेशन कन्सिडर क्रिस्टल. ॲज यू नो दॅट in crystal atoms are arranged in periodic manner, so we can say that and they are bound strongly with the strong binding forces. कुठल्याही क्रिस्टलमध्ये जे ॲटम आहेत ते रेग्युलर अरेंजमेंट असते, त्यांची ठराविक अंतरावरती ते ॲटम्स किंवा लॅटिस पॉईंट्स असतात, अरेंज असतात आणि त्याच्यामध्ये बाइंडिंग फोर्स असतो, त्यावर ते एकमेकाला घट्ट पकडून असतात. आता इथं लक्षात घ्या की आणि तो इच ॲटम in a given crystal vibrates along the three directions. होय की नाही? समजा जर हा जर ॲटम असेल, it can vibrate along x direction, y direction and z direction. मी सांगितले पहिल्यांदा की सॉलिड मधले जे ॲटम असतात they are always in a vibrational mode. ते व्हायब्रेट होत असतात. इथे नॅचरल फ्रिक्वेन्सी आपण ओमेगा नॉट म्हणून ही अँग्युलर फ्रिक्वेन्सी झाली की फ्रिक्वेन्सी न्यू नॉट म्हणून काय असेल ते. तर लक्षात ठेवायचं की प्रत्येक सॉलिडमधला जो ॲटम आहे तो व्हायब्रेशन मोडमध्ये असतो. आता व्हायब्रेटिंग असल्यामुळे इट कॅन व्हायब्रेट अलॉंग थ्री डायरेक्शन अँड हेन्स इट इज कॉल्ड ॲज थ्री डायरेक्शनल हार्मोनिक ऑसिलेटर. हे प्रत्येक ॲटमला काय म्हणायचं, हा समजा ॲटम असेल तर याला म्हणायचं थ्री डायरेक्शनल हार्मोनिक ऑसिलेटर. हार्मोनिक ऑसिलेटर हार्मोनिकमध्ये जे ऑसिलेट विथ सर्टन पिरियड, मग त्याला म्हणायचं थ्री डायमेन्शनल. थ्री डायमेन्शनल का? इट कॅन व्हायब्रेट अलॉंग एक्स डायरेक्शन, वाय डायरेक्शन अँड झेड डायरेक्शन. दिस हेन्स सो वन ॲटम रिप्रेझेंट द 3D harmonic oscillator. And suppose there in given crystal there are n atoms. Suppose in crystal there are n atoms. So these n atoms represent एक ॲटमला थ्री डायमेन्शन, तर किती 3n हार्मोनिक ऑसिलेटर. हार्मोनिक ऑसिलेटर बरोबर आहे का? वन ॲटम म्हणजे थ्री डायमेन्शनल हार्मोनिक ऑसिलेटर. सपोज गिवन क्रिस्टल कन्सिस्ट ऑफ n atoms. इट इज सिंगल ॲटम, पण असे n ॲटम असेल सो इट रिप्रेझेंट 3n ऑसिलेटर. हार्मोनिक ऑसिलेटर ऑफ कोर्स. सो वी कॅन से दॅट इट कॅन व्हायब्रेट अलॉंग द थ्री डायरेक्शनल. आता आपण इथं काय करूया की समजा आता वन ऑसिलेटर असेल, so one atom, I will write here one atom represent 3D harmonic oscillator. Along three axis. तर three मध्ये हा axis आहे. आता तो जर ॲटम मी सिंगल डायरेक्शनला घेतला, सो इट इज इक्विव्हॅलंट टू three harmonic oscillators. That time I like this harmonic oscillator along one direction. है की नाही? तिन्ही ऍक्सिस वरती तो एकच ॲटम आहे. मग आपण एका ऍक्सिस वरती काय म्हणू शकतो त्याला थ्री हार्मोनिक ऑसिलेटर. सो वन ॲटम इज नथिंग बट द थ्री हार्मोनिक ऑसिलेटर अलॉंग ओनली वन डायरेक्शन. आता एका ॲटमसाठी थ्री डायमेन्शन म्हणण्यापेक्षा तर ते तीन ऍक्सिस वर कुठेही तो व्हायब्रेट होऊ शकतो. इथं आपण असं म्हणूया की वन ॲटम इज इक्वल टू represent the three harmonic oscillator along one direction. आता याला म्हणतात हार्मोनिक ऑसिलेटर म्हणूया. म्हणजे एक ॲटम म्हणजे थ्री हार्मोनिक ऑसिलेटर इन वन डायरेक्शन. मग ही कन्सेप्ट बघा अगदी समजा थोडा उघडा की एक ॲटम म्हणजेच थ्री हार्मोनिक ऑसिलेटर्स अलॉंग वन डायरेक्शन. सो दिस इज कन्सेप्ट. जर वन ॲटम असेल, जर तीन ऍक्सिसला जर व्हायब्रेट होत असेल तर त्याला वनच ॲटम म्हणूया, राईट.
But when we consider its oscillations are confined to one direction, then it can be represented as three harmonic oscillators along one direction. So at first we determine the energy of one harmonic oscillator, and then we multiply that energy by 3. Then we get the energy of that the harmonic oscillator. So this is, and again last in previous we have seen that solid consists of only specific at constant volume, and that is equal to dou E by dou T at constant volume. ह्या एक्सप्रेशन मध्ये स्पेसिफिक हीट काढूया. आणि त्या स्पेसिफिक हीटला तुम्ही जर 3 जरी म्हणलं ई काढायचं, ई ला 3 ने मल्टिप्लाय करायचं, कारण हे बघ 3 हार्मोनिक एक आयटम मध्ये 3 हार्मोनिक ऑसिलेटर असं पण मानलेलं आहे. आणि त्याला 3 ने मल्टिप्लाय केलं तर तुम्हाला लॅटिस हीट स्पेस, सीव्ही म्हणजे लॅटिस स्पेसिफिक हीट, लॅटिस हीट कॅपॅसिटर. सो यू विल गेट, सो दिस इज, तर काय मी सांगितलं तुम्हाला की पहिल्यांदा एका हार्मोनिक ऑसिलेटरची एनर्जी काढूया, त्याला 3 ने मल्टिप्लाय करूया, म्हणजे काय होईल त्या आयटमची हिंमत काय मिळेल तुम्हाला एनर्जी मिळेल. असं म्हणजे एन आयटम असेल तर त्याला एन ने मल्टिप्लाय करूया. सो यू विल गेट टोटल एनर्जी ऑफ द क्रिस्टल, and then when that derivation is differentiated with respect to time, then you will get the CV, that is equal to dou E by dou T. So this is of course the time number and temperature with respect to temperature at constant volume. तर ही कन्सेप्ट बघा. तर ही कन्सेप्ट, तर आपण असं म्हणू की क्रिस्टल मध्ये n ॲटम्स आहेत, म्हणजे त्या एक क्रिस्टल मध्ये किती आहेत 3n हार्मोनिक ऑसिलेटर अलॉंग वन डायरेक्शन. आता बघा, आता लक्षात घ्या की समजा एखाद्या क्रिस्टल मध्ये n ॲटम असतील, then it represent 3n harmonic oscillator along one direction, and let that oscillators oscillate with a natural frequency omega naught. So we can say that their natural frequency is omega naught. So we can let's score of this. So frequency of oscillator, frequency of harmonic oscillator, we can write like this. Equal to omega naught. आपण त्याला नॅचरल म्हणू, कारण नॅचरल म्हणजे त्याची आमची फ्रिक्वेन्सी, बरोबर का नाही. म्हणजे काय नॅचरल फ्रिक्वेन्सी म्हणजे समजा तुम्ही आता एखादी स्प्रिंग घेतली आणि ती अशी वरती कुठं स्ट्रॉंग बेसला बांधली आणि त्या लोअर एंडला तुम्ही मास लावलं, सो इफ यू स्ट्रेच इट आणि तुम्ही ताणलं तर सोडलं तर ती that spring will oscillate up and down with its frequency. That frequency is called as natural frequency of the spring. ते आपल्या फ्रिक्वेन्सीने ते काय वेळा ना ती व्हायब्रेट व्हायला चालू होते. सो दॅट रिप्रेझेंट नॅचरल फ्रिक्वेन्सी. सो सेम थिंग दॅट इज ओमेगा नॉट इज द नॅचरल फ्रिक्वेन्सी. And when we pass the thermal energy to such a crystal, then that atom again vibrate vigorously. म्हणजे ऑलरेडी ते ॲटम व्हायब्रेटच असतात नॅचरल फ्रिक्वेन्सीने, आणि ज्यावेळी तुम्ही एखादी थर्मल एनर्जी पास करता किंवा हीट देता त्या क्रिस्टलला, थर्मल एनर्जी देणे म्हणजे काय, हीट देणे. जर तुम्ही हीट दिली की ते आपण ॲटम दे गेट रिगरसली ऑसिलेटेड विथ फ्रिक्वेन्सी. आता काय असं होतं की इट, सो वी कॅन से दॅट the energy of these oscillators may be the energy of these oscillators may be different because they vibrate maybe with different amplitudes. त्यांचे amplitude वेगळे असेल, त्यामुळे त्या प्रत्येक ऑसिलेटरची एनर्जी ही वेगळीच कमी जास्त असू शकते. इट इज व्हेरिएबल क्वांटिटी. वी कॅन से दॅट इट कॅन बी व्हायब्रेट with different amplitudes. म्हणजे प्रत्येक ऑसिलेटर असेल तर तो ऑसिलेटरचं व्हायब्रेशन हे कमी जास्त असतं, आणि व्हायब्रेशन कमी जास्त असल्यामुळे त्याची एनर्जी पण ती कमी जास्त असते. सो इट इज अ व्हेरिएबल क्वांटिटी. तर आता आपण बघितलं की जस्ट आपण नॅचरल फ्रिक्वेन्सी ओमेगा नॉट अँड जस्ट वेअर दॅट इज सी व्ही इक्वल टू डो ई बाय डो टी, हे आपण कालच्या प्रीवियस लेक्चर मध्ये बघितलं ॲट कॉन्स्टंट व्हॉल्यूम. सो दिस इज आवर इक्वेशन. आता आपण काय करूया की पहिल्यांदा एका
हार्मोनिक ऑसिलेटरची एनर्जी काढूया. एक हार्मोनिक ऑसिलेटरची एनर्जी काढूया. तर ती समजा तो ॲटम असेल, त्याचा मास m असेल आणि इट इज व्हायब्रेटिंग विथ वेलॉसिटी v. Then we can say that by definition E is equal to its kinetic energy plus potential energy. Alright. So total energy of that harmonic oscillator is nothing but its kinetic energy plus potential. But kinetic energy किती असते सांगा? So kinetic energy is equal to half mv square. बरोबर आहे. And that is equal to p square upon twice c, where p represent its momentum. आता हे डेरिवेशन कसं आलं तर लक्षात घ्या की 1/2 mv so we can write like this 1/2 mv into v divided by आपण असं m square v square असं करूया divided by m. So 1/2 m square, it means the same thing, and therefore that is equal to 1/2 mv म्हणजे momentum, so that is equal to p square upon m. So we can write like this p square upon c. So this kinetic energy is equal to, हे डेरिवेशन काय तुम्हाला अपेक्षित नाही आहे. So you will get kinetic energy equal to p square upon twice m. So आता जी potential energy किती आहे तर potential energy is equal to half m omega 0 square x square. So this potential energy is nothing but the omega 0 square x square. आता हे डिटरमाइन केलं. आता ही तुम्ही मानव करून काढलेली की आपण डायरेक्ट एक्सप्रेशन घेतलेलं आहे. तरी पण आपण सांगूया की क्रिस्टल म्हणजे त्या क्रिस्टल दोन्ही ॲटम स्प्रिंग बांधलेले असतात, आपण लेक्चर्समध्ये पाहिलेलं आहे. सो द फोर्स ॲक्टिंग ऑन दॅट, सपोज a single atom is at a position x, so we can say that force F equal to k, because force is directly proportional to position of the particle x. So force is equal to kx, where k is called as spring constant, right? So this is F equal to kx. आता परत काय करूया आपण, that is we can write like this. Suppose due to this force that atom get displaced through distance dx. So therefore work done dw equal to f dx, small work done. So dw equal to, so just substitute value of f, that is kx dx. Same thing है ना. समझा एखादा atom है तो at a position x है. So we can say that force acting on that atom is nothing but the F is proportional to x, or F equal to kx, where k is called constant or is called spring constant. कारण आपण मानले की ते जे ॲटम आहेत क्रिस्टलमध्ये ते स्प्रिंगने बाउंड केलेले बांधलेले आहेत, अदृश्य स्प्रिंग. So this k represent the spring constant. So we can say that let due to this force F that atom gets displaced through distance dx, the small work done dw equal to f dx. So just substitute the value of f, so dw is. So we can say that the total work done dw to displace the spring in further distance x is given by integration of kx dx, and that is w equal to 1/2 kx square. So this is another thing. So w equal to 1/2 kx square. आता तुम्ही सिंपल पेंडुलम मध्ये पाहिलेलं आहे की we can write like this, that is suppose nu be the frequency, natural frequency of the simple pendulum. So we can say that mu naught is equal to 1/2 pi square root of k by m. So this is the theory of simple pendulum. तर एखाद्या ऑसिलेटरची जर फ्रिक्वेन्सी mu naught असेल, so that is mu naught equal to twice pi. So we can write like this, twice pi mu naught equal to square root of k upon m. Twice pi टाकलं.
दिस ट्वाइस पाय म्यू नॉट म्हणजेच अँग्युलर वेलॉसिटी किंवा त्याला अँग्युलर फ्रिक्वेन्सी म्हणून म्हणूया. सो वी कॅन राईट ओमेगा नॉट इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ के अपॉन एम. And therefore squaring at both sides, so omega naught square equal to k upon m, or k equal to m omega 0 square or omega naught square. Now just substitute this value, so w equal to 1/2 m omega 0 square x square. Now this work done is nothing but the potential and the energy of that atom or harmonic oscillator denoted by V. So therefore V equal to, or V of X as one position, so that is 1/2 m omega 0 square x square, and then you add it, so potential is equal to 1/2 m 0 square x square. And therefore आता हे काय एक्सप्रेशन तुम्हाला काय परीक्षेत लिहायलाच पाहिजे असं काय नाही, हे डायरेक्ट एक्सप्रेशन आपण घेतलेलं आहे. इथं कसं लिहिलंय की दॅट इज, हे तुम्हाला तुमच्या माहितीसाठी दिलं किंवा हे एक्सप्रेशन कसं आहे. सो वी कॅन से दॅट एनर्जी ई इक्वल टू पी स्क्वेअर, कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू पी स्क्वेअर अपॉन ट्वाइस एम प्लस 1/2 एम ओमेगा 0 स्क्वेअर एक्स स्क्वेअर. ते डायरेक्ट एक्सप्रेशन पुस्तकात आहे. हे कसं आलं हे तुम्हाला सोडून दिलेलं आहे. तुम्ही हे लेक्चर चालू असताना हे कसं लिहिलंय हे तुम्ही पाठीमागे लिहून घ्या, कारण हे नोट्समध्ये मी काही मेन्शन केलं नाही, फक्त ते तुम्हाला इथं मी माहितीसाठी दिलेलं आहे की एनर्जी ऑफ अ सिंगल ऑसिलेटर ई इक्वल टू पी स्क्वेअर अपॉन ट्वाइस एम प्लस 1/2 एम omega 0 square x square. So we can put like this is equation 1. And therefore from this equation here p is momentum, हे सगळं सांगितलेलं आहे मी तुम्हाला. So we can say that in this case in classical theory what happened, classical theory means what, these particles, these harmonic oscillators obey the Maxwell-Boltzmann statistics, MB statistics. आता तुम्हाला सरांनी जे कोण स्टॅटिस्टिकल मेकॅनिक्स शिकवतात त्यांनी सांगितलं असेल की क्लासिकल थेअरीमधले पार्टिकल्स हे मॅक्सवेल बोल्ट्झमॅन स्टॅटिस्टिक्स ओबे करतात. सो सेम थिंग हियर, these particles or these harmonic oscillators the obey the Maxwell-Boltzmann statistics, and according to it the average energy of each harmonic oscillator is given by, suppose आपण याला एनर्जीला इप्सायलन म्हणू, आपल्याला परत ई वापरायचं आहे पुढे. सो वी कॅन से दॅट दिस इप्सायलन रिप्रेझेंट द एनर्जी ऑफ ईच हार्मोनिक ऑसिलेटर. सो सिन्स इट इज ओबेइंग द Maxwell-Boltzmann statistics, so this average number of, we can say that average energy of each oscillator, so average energy of each oscillator is given by, it is equal to integration epsilon exponential म्हणजे कसं दिलंय e raised to, so I will write the formula, so that is I will write here like this, epsilon bar, it is the average energy of the oscillator is nothing but integration epsilon e raised to minus epsilon upon k bt d epsilon into exponential of e raised to minus epsilon upon kBt into d epsilon. So this is the formula. हे आपण MB स्टॅटिस्टिक्स डायरेक्ट फॉर्म्युला घेतलेला आहे. तुम्हाला हा फॉर्म्युला कसा आला ते MB स्टॅटिस्टिकल मेकॅनिक्सच्या पेपरला तुम्हाला शिकवलं असेल. सो दिस फॉर्म्युला वी हॅव टेकन डायरेक्ट. आधी तर प्रत्येक वेळा ई रेस टू लिहिण्यापेक्षा आपण काय करूया, दॅट इज इप्सायलन बार इक्वल टू इप्सायलन, इथं ईच्या जे काय करायचं एक्सपोनेन्शियल, हे म्हणजे हेच, आणि इथं टाकू एक्सपोनेन्शियल लिहिलं की नाही हे बाहेर टाकायचं मायनस इप्सायलन अपॉन ईबीटी डी इप्सायलन डिवायडेड बाय, इथं पण तसंच लिहिलं
एक्सपोनेन्शियल मायनस इप्सिलॉन अपॉन KBT इंटू डी इप्सिलॉन. ऑफकोर्स 0 to infinity आपण असं इंटिग्रेट म्हणजे प्रत्येक वेळेला ह्यालाच पाहिजे असं काही नाही. बट दिस इज द फॉर्म्युला. सो वी कॅन write this. Here epsilon does represent the energy of an harmonic oscillator. Epsilon bar is the average energy of oscillator. Because प्रत्येकाची एनर्जी वेगवेगळी असते, मग त्याची ॲव्हरेज एनर्जी काढली जाते. आणि here KB represent बोल्ट्झमॅन कॉन्स्टंट आणि T is the absolute temperature. तर आता हा इथपर्यंत पार्ट घेऊया, पार्टली घेऊया आपण. तो प्रत्येक डाटा भरपूर जाईल तुमचा. नेक्स्ट लेक्चर विल सी द रिमेनिंग पार्ट ऑफ इट. तर हे व्हिडिओ तुम्ही परत एकदा बघा. बरंचसं पाठीमागचं घेतलेलं आहे, तुम्हाला मी समजावून सांगितलेलं आहे, आणि ते बघा, प्रत्येक वाचा ते, तरच तुम्हाला ते लक्षात येईल.